नमस्कार, मी आहे जाई पवारंढीर आणि तुमचं आपल्या ट्रीट्स अँड ट्रॅव्हल्समध्ये मी खूप खूप स्वागत करते। सगळ्यात पहिल्यांदा आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूच्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा। त्याच्यामुळे काय होईल, नवीन मी जेव्हा व्हिडिओ टाकेल, रेसिपी टाकेल तेव्हा त्याचे अपडेट्स तुम्हाला येतील आणि तो व्हिडिओ तुम्हाला लगेच बघता येईल। आजचा व्हिडिओ हा खूप खास आणि इंटरेस्टिंग आहे कारण आज पहिल्यांदा रेसिपी दाखवायला आपल्या चॅनलवर कोणीतरी येत आहे आणि ते म्हणजे आज माझ्या ताई, माझ्या जाऊबाई आलेल्या आहेत। नमस्कार, मी पल्लवी रणधीर, मी डोंबिवलीला राहते। तर पल्लवी ताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे। तर त्या आपल्याला आज खूप इंटरेस्टिंग, हेल्दी आणि टेस्टी आणि मुलांना आवडेल अशी रेसिपी दाखवणार आहे आणि त्याचं नाव आहे पिझ्झा डोसा। चला तर मग लगेच बघूया आजची रेसिपी कशी करतात। आज आपण बनवणार आहोत डोसा टाइप पिझ्झा। त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहेत बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कोबी आणि किसून घेतलेला बीटरूट। आणि ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर चीज असेल तर चीज तुम्ही टाकू शकता, नसेल तर ऑप्शनल आहे। आणि आपण जे नॉर्मल डोसासाठी जे बॅटर वापरतो ते डोसा बॅटर आहे। तेल आणि चवीपुरतं मीठ सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे। गॅस आपला मध्यम आचेवर आहे। आता आपण डोसा बनवतोय, त्याच्यासाठी आधी पॅनला तेल लावून घ्यायचं। आता तुम्ही डोंबिवलीमध्ये काय करताय? डोंबिवलीमध्ये मी 1ली ते 9वीच्या मुलांची ट्युशन्स घेते। मग तुम्ही सगळ्या मीडियमचे क्लासेस घेता? त्यात मी मराठी मीडियम, सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांचे क्लास घेते। आता तवा थोडा गरम झाला की त्यात आपण हे बॅटर टाकू। त्यानंतर आपण जे बनवलेलं होतं ते कांदा टोमॅटोचं बॅटर यावर पसरवून आणि कढईला थोडं तेल सोडूया। त्यानंतर झाकण ठेवून 2 मिनिटं वाफ काढू। थोडंसं चीज टाकूया त्यावर। हा पिझ्झा आपण उलटून घेऊया। तुम्ही बघू शकता खालून कसं छान कलर आलाय तो। मग आता तुम्ही कसे क्लासेस घेतात? हो, पण आता सध्या तरी कोविड-19चा प्रसार डोंबिवलीमध्ये पण खूपच वाढलाय, म्हणून मग क्लास घेणं शक्य नाही होत ना, म्हणून मग आता सध्या तरी ऑनलाईन क्लासेस सुरू केले मी। 2 मिनिटं झाले की पुन्हा आपण त्याला काढून घेऊया। गार्निशिंगसाठी आपण थोडीशी त्यावर कोथिंबीर भरपूया। एक ही झटके में टूट गया। तुम्हाला तुमच्या मुलांसाठी जर ऑनलाईन क्लासेसमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्की पल्लवी ताईंना कॉन्टॅक्ट करा। त्या खूप छान शिकवतात। आणि बाकी कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? जर तुम्हाला आजच्यासारख्या मुलांसाठी जर रेसिपी हव्या असतील तर
घ्या. ही रेसिपी सगळ्यांसोबत शेअर करा, सगळ्यांना पाठवून द्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओपर्यंत तुमचा आमचा अन्नदाता सुखी भव. धन्यवाद.